आता आपण आलो जंगली महाराज मंदिरामध्ये। उजव्या बाजूला जंगली महाराज मंदिर आहे आणि डाव्या बाजूला पाताळेश्वर केव्स आहेत। हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अनदर व्हिडिओ। कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जंगली महाराजांचं मंदिर पाहिलं। अगदी जंगली महाराज मंदिराला लागूनच या पाताळेश्वर गुहा आहेत। यांनाच पांडव गुहा असं सुद्धा म्हणतात। जंगली महाराज रोडला लागूनच हे पाताळेश्वर केव्स तुम्हाला पाहायला मिळतील। इथे हा मध्ये तुम्हाला जो दिसतोय त्याला नदी मंडप असं म्हणतात। अगदी गोलाकार आणि जाडसर असा हा नदी मंडप आहे। आजूबाजूला तुम्हाला इथे असा परिसर पाहायला भेटेल। पाताळेश्वर केव मध्ये येण्याच्या दोन एंट्री आहेत। एक तुम्ही जंगली महाराज मंदिरात जर आलात तर तिथून डायरेक्ट एंट्री आहे। मग तुम्हाला अशा पद्धतीचा परिसर पाहायला मिळतो आणि रस्त्यावरून सुद्धा तुम्ही आतमध्ये एंटर करू शकता। पाताळेश्वर केव्ज मध्ये येण्यासाठी कोणत्याही प्रकारचं तिकीट दर आकारला जात नाही। अगदी फ्री एंट्री आहे इथे। ही बाहेरची रोडवरची बाजू आहे। इथून सुद्धा एक एंट्री आहे। अगदी भव्य असा आजूबाजूचा परिसर आहे। आजूबाजूला बरीच मोठी मोठी अशी झाडं तुम्हाला पाहायला भेटतील। अनेक वर्षापासून ही झाडे इथं आहेत। इथे बरीच लोक बसलेली असतात। तुम्हाला निवांत वेळेसाठी किंवा शांत ठिकाणी कुठे येऊन बसायचं असेल तर तुम्ही डेफिनेटली इथे येऊ शकता थोडासा निवांत वेळ घालवण्यासाठी। दगड कोरून ह्या लेण्या बनवल्यात, त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला पायऱ्या उतरून यावं लागतं। इथून आपण सरळ गेलो ना की पाताळेश्वर केव्स मध्ये जातो आणि हा डाव्या बाजूला तुम्ही माझं पाहू शकता। इथे ना जंगली महाराज मंदिर आहे। इथे सुद्धा शॉर्टकट आहे। इथे तुम्ही डायरेक्ट जंगली महाराज मंदिराला जाऊ शकता किंवा जो मेन रोड आहे ना त्या मेन रोड पासून पण तुम्ही तिथे जाऊ शकता। जंगली महाराज मंदिर आणि पाताळेश्वर केव्जला दोन्हीला एक कनेक्टिंग असं मधला रोड तुम्ही ह्याला म्हणू शकता। तुम्ही पाहू शकता स्टेअर्स चढून डायरेक्ट डाव्या बाजूला जंगली महाराज मंदिर आहे आणि इथे सरळ तुम्ही त्या बाजूला पाहू शकता पाताळेश्वर केव्ज। जंगली महाराज मंदिर आणि पाताळेश्वर केव ह्यांना जोडणारा हा कनेक्टिंग वे आहे असं तुम्ही म्हणू शकता। पाताळेश्वर लेणी हे जमीन खोदून जमिनीच्या खाली बांधण्यात आलेले आहे। इथून ज्या वरती पायऱ्या जातात त्या पायऱ्या चढून तुम्ही जंगली महाराज मंदिरामध्ये जाऊ शकता। हा व्हिडिओ सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे। तुम्ही नसेल पाहिला तर नक्की पहा। इथे आय बटन वरती तुम्हाला तो दिसत असेल। त्यानंतर खाली उतरून आलं की आपल्याला हा वर्तुळाकार नदी मंडप पाहायला भेटतो। या नदी मंडपाचं छत प्रचंड मोठं, जाड आणि वर्तुळाकार कातळाचं आहे। ह्या कातळाच्या खाली तुम्ही पाहू शकता अनेक स्तंभ आहेत। इथे आलात की तुम्हाला एक छानशा अशा नंदीचं दर्शन घडेल। तुम्ही जर आतमध्ये लेण्यांमध्ये प्रवेश केला तर तुम्हाला चौकोनी स्तंभाच्या रांगा दिसतात। तिथे समोर 3 गर्भगृह आहेत आणि मधल्या गर्भगृहामध्ये तुम्हाला शिवलिंग पाहायला भेटेल। त्या शिवलिंगालाच पाताळेश्वर असं म्हणतात, म्हणून ह्या ज्या गुहा आहेत त्यांना पाताळेश्वर गुहा असं संबोधलं जातं। इथे तुम्ही पाहू शकता नदी मंडपात तुम्हाला अतिशय मोठ्या आकाराची नंदीची मूर्ती पाहायला भेटेल। त्यानंतर इथून आतमध्ये तुम्ही गर्भगृहामध्ये प्रवेश करता। गर्भगृहाच्या आतमध्ये शूटिंग करायला परवानगी नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला गर्भगृहाच्या आतले काही ग्लिम्स मी दाखवते। इथे आतमध्येच मधल्या गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे आणि त्याच्या द्वारशाखांवरती म्हणजे गर्भगृहाच्या दरवाजांवरती मस्त अशा नक्षी कोरलेल्या आहेत। आतमधून ही लेणी अतिशय सुंदर आणि पाहण्यासारखी आहे। तुम्ही जर JM रोडवरती कधी आलात तर डेफिनेटली जंगली महाराज मंदिर आणि पाताळेश्वर केव्ज नक्की बघून जा। चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।